नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे, गावडे गझली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो। तर मंडळी, मी आज आलो आहे माझ्या गावाला। माझ्या गावची आज जत्रा आहे। जत्रा म्हणजे थोडक्यात त्याला दैकल असं म्हणतात मालवणी भाषेमध्ये। तर त्या जत्रेसाठी मी खास आलेलो आहे आणि आज संध्याकाळी तो दैकल आहे। तर मी तुम्हाला तिकडचे शूट दाखवेन। आता मी सध्या गावात फिरतो आहे, माझ्या वाडीवरती फिरतो आहे आणि लोकांना भेटतो आहे। तर त्यांचे काही इंटरव्ह्यू घेतो आहे छोटे छोटे, ते तुम्हाला मी दाखवतो आहे। तर बघा आणि ते कसे वाटतात ते आम्हाला जरूर कमेंट करून सांगा। तर मंडळी, आता मी चाललो आहे पलीकडे। आमचं थोडासा नळाचं काम आलेलं आहे, नळ बिघडला आहे, तर तो रिपेअर करायचा आहे। तर मी तो माणूस भेटतो आहे का प्लंबर बघूया आणि त्याला घेऊन येऊया आणि तो रिपेअर करतो आहे काय। भेटला तर ठीक आहे, हे काय एका वेळी मिळत नाही, सारखे फिरत असतात। तर बघूया चला मिळत आहेत का। ही शहरातली लोक आहेत। तर हे बघा, गावाला आले की हा आता गुरु बघा, ते आता तांदूळ निवडतोय आणि पोंबलो डाळ धुता आणि तांदूळ धुता आणि आता डाळ भात हे सगळं करतले। शहरात बायको अजिबात मदत करणार नाही, नुसतं आयते घेतले आणि खातले। तर मंडळी, सगळ्यांनी बघा आता पुढचं जेवढे ब्लॉग येईल त्याच्यामुळे यांची खरी परिस्थिती गावची काय ती दिसतली आणि शहरात कशी असतली शहरात एकदम रुबाब करते, सूड बुड घालून टॉप बिप धुतात बघा कसे। तर मंडळी बघा, याचं खूप जुनं घर आहे। घराच्या भिंती बघा केवढ्या जाड आहेत। हे लोक कंटिन्यू मुंबई शहरात असतात, वर्षातून 1-2 वेळा येतात आणि घराची डागडुजी करते। बघा, घर खूप जुनं आहे। असं घर आता मिळणं, आता वाळवी पण लागली आहे इकडे इकडे बघा। बघा, दाखवतो जरा पुढे, हे पूर्ण मातीचं घर आहे मंडळी। आता या 2-4 तुमची आमची घरं रवली आहेत नाही, बाकी सगळी झाली। आता बांधून टाका गुरु पटकन, पटकन बांधून टाका, काय ते व्यवहार झाला चला आता काय ते जेवण कर आणि मग झालं मागा दाखव हा काय करतल आता। मंडळी बघा, उसळ मस्त पैकी झालेली आहे, 1 नंबर। 2 टायमाची केलं काय, 2 टायमाची उसळ केल्या नाही आणि हे बघा अशी मडक्यातली पेज केल्या, मी आत्ताच खाल्ली याच्याकडे येऊन, 1 नंबर अशी। तर मंडळी, आता 4 दिवस आमचं मजाच आहे। हे काय काय करणार ते बघूया, तुम्हाला दाखवतो मी नंतर। चल ना आता ते बाहेर पळते कुठे, इकडे इकडे तुझी मुलाखत घ्यायची आहे जरा, बरेच वर्षाने भेटले। तर कसं आपण गावावर नव्हतं केव्हा तरी भेटतो ना, म्हणून काय म्हणतो व्हिडिओ चालूच आहे। मग तुमचा व्हिडिओ बनवतोय मी काय म्हणत, काय सांग ना तू आता वर्षात केव्हा तरी भेटते काहीतरी सांग। मग कधी गेलं मग ये अडे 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 काय नाव काय तुझं, नाव काय नाही अजून। रेंजची गरज आहे व्हिडिओ, तू काच भेटा गेलं, गाडी बिडी घेतला तर पेड्यांसाठी आलोय मी। जेवण हा त्यानं आता घेतलं नाही। तू आता प्रोग्राम कर तू ना आता। म्हणजे काय मग बाकी विशेष काम धंदो काय, काम धंदो चालू आहे ना। अच्छा अच्छा, हा। तर मंडळी, आम्ही सगळ्यांना भेटतोय आता, गावाला मुंबईवरून आलोय ते, यांचे जरा हालहवाल घेतोय, काय बोलतात काय सांगतात तो ऐकून घेतोय। सगळ्यांनी ऐकायला घ्यावं। चल ना तू ये, उतर मागा पाटला काय म्हणे, काय बरी आहे ना। आम्ही बरं, तुम्ही कसे आहे, मुंबई म्हटलं तर गावात म्हटलं कसे असं बघूया तुम्ही सगळे, बघूया। अरे 1 नंबर आहे बघा, स्वयंपाक सगळे करतायत पहिली जोरात एकदम। आई शपथ, कसलं सर आहे बांगडा
मच्छी बघा मंडळी, एकदम बांगड्याचा रस्सा आल्याला खायला भेटणार आहे. एक नंबर. काय तुम्हाला मी ओळखलं नाही? नाही हो का? अरे बापरे, आता खूप वर्ष झाली मी नाही तुम्हाला ओळखलं. हो मी एकटं झालं. काय म्हणते बाकी? मस्त ना? फ्राय नाही करत आहे? करणार ना? आता बघूया आता काय काय बनवत आहेत ते. चला मी बघा. आणि काय बरी आहेस ना? काय म्हणतो बाकी? बाकी तब्येत पाणी तड कोणा हीच आहे काय भाऊ? काय मग बरं असं किती साड्या साडी बिड्या काय दाखवायचे ना, आपलं जे आहे राहणीमान आहे ना तसंच दाखवायचं. काय म्हणतो बरं आहे ना? तू कधी दिलं? आता दिलं. तुम्ही 6 महिने. तू सकाळी 5 वाजता तिकडे दिसली काय मला? तूच काय तिकडे कशाला गेली फिरायला? तर डुकरा बिकरा घालते ढकलून. एवढं सकाळी जात. सव्वासाला पूर्ण गाळव होतं. मी वरून येत होतो ना खाली, तर एक मुलगी शाळेत चाललेली. मी 5:30ला उतरलो. नाही रिक्षाने येत होतो, तर एक मुलगी कोणतरी रस्त्याने अंधारातूनच चालत चाललेली शाळेत. धवडकीवरची कोणतरी होती. चला तर आता आपण पुढच्या घरी जाऊ. सगळ्यांचे हाल अहवाल घेऊ कसे. मासे कुठे कुठे आहे? हे बघा मस्त पक्षी लवबर्ड्स आहेत. हे बघा मंडळी. तर मंडळी आमचा लंगोटीयार प्रमोद गावडे. आपलं लंगोटीयार म्हणजे आम्ही एकत्र शाळेत होतो. किती पासून रे? 2री 3री पासून ते 10वी पर्यंत आम्ही एकत्र होतो मंडळी. तर आज हा बागातच बेडे शोधतोय, कुठे पडलेत काय, नारळ शोधतोय. तर कधी आला? येस कधी तू? येलच कधी? 2 दिवस. कोण सगळे येईल एकटं येईल? ऐकायलासाठी खास ना? तर मंडळी हा बघा खास जत्रेसाठी आलेला आहे. तर सकाळी काम धंदा नाही म्हणून तो इकडे बेडे नारळ ही त्याची बाग आहे. इथं तो नारळ बेडे शोधतोय. बघा आमच्या खूप या व्हाळावरच्या खूप जुन्या आठवणी आहेत. आम्ही या काय रे इकडे अमल्या या व्हाळात आम्ही असे पेवलेलो आहे ना, काय विचारू नका. काय काय मजा केली आहे. खूप मजा केली आहे. काय सांगशील अनुभव तू आपल्या एवढ्या 25-30 वर्षापूर्वीचे? वेळच किती मस्त चांगल्यापैकी होती. आणि सगळे आम्ही व्हाळात आंघोळ वगैरे करायचो. आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे. गावचं गाव पण खाली गावात लोळायचं, क्रिकेट खेळायचो, चिखलात लोळायचो, तिकडे चिखलातून व्हाळात आंघोळ करायला यायचो, कबड्डी खेळायचो. खूप खूप किस्से आहेत, म्हणजे न सांगण्यासारखे किस्से आहेत. आणि ते आता आम्हाला अनुभवायला मिळत आहेत. म्हणजे इथे येऊन आता या वयात गावाला येऊन आम्हाला ते अनुभवायला मिळत आहेत. आणि बघा या ओढ्याला आमच्या 12ही महिने पाणी असतं. इतर गावाने पाणी नसतं, पण आमच्या ओढ्याला 12ही महिने पडतं. बघा त्या महिला कपडे पण धुतात तिथे. तर असेही 12ही महिने कपडे धुत असतात तिथे. तर बघा इकडे पूर्ण अशी नारळा पोपळींची झाडं आहेत या साईडला. हे बघा इकडे दिसायचे नाही. बघा इकडे बघायला पिकले आहेत काय, झूम करायला लागलं दिसणार नाही. ते मागच्या टायमाला पण टाकलेलं कंटिन्यू असं बघत नसतील तू. मग माझं ते हे हे बघा मंडळी इथे बेड पिकले आहेत. त्याला सुपाऱ्या म्हणतो आपण. ही ते सुपाऱ्या ते बघायला आलेलं किती पिकले आहेत. जायचं आहे ना उद्या काढायचे. बघा ही सगळी नारळी सुपारीची झाडं या लोकांची आहेत सगळी. तर चला आता मी भेटायला होतो ते आपल्या प्लंबरला. तो आहे का घरी? हा रे संतोष. हा संतोष आता नसता, तो ह्याला गेला. गेला ना? तर ठीक आहे. तर आता त्याला संध्याकाळीच भेटतो. आणि थोडं तर मंडळी बघा हे कोकणातलं निसर्ग सौंदर्य, नारळा पोपळीच्या झाडांची बाग, किती उंच आहे झाड. तर मंडळी आम्ही हे सुख सगळं लहानपणी खूप अनुभवलेलं आहे. बघा हे
केवढी नारळ पोपळींची बागा आहे तिकडे. फुल असे वातावरण, फुल आम्ही एन्जॉय केलेलं आहे लहानपणी. आणि ह्या गोष्टी आम्हाला अजूनही लक्षात आहेत, आम्ही काय काय केलं काय नाही ते. खूप मजा येते. आणि इकडे बघा, ही आमची सगळी वाडी आहे. इकडे इकडे सगळी घरं आहेत ही या साईडला. आता सगळे त्याची स्लॅबची घरं बांधली आहेत मंडळी. बहुतेक लोकांनी सगळी स्लॅबची घरं बांधली आहेत. आताच्या बोटावर मोजणे एवढी जुनी घरं आहेत बघा. हे माडाची झाडं ओरडं एवढी उंच आहेत बघा, पोपळीची झाडं. तर चला मंडळी, असेच तुम्हाला काय काही दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे. एन्जॉय करा तुम्ही आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी ही कसली फुलं आहेत ती जरा कमेंट करून सांगा. बघा, ही वेगवेगळी फुलं आहेत आणि कोणाला माहिती असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा ही कसली फुलं आहे ती. बघा किती छान दिसते. तर मंडळी, हा माझा मावशीचा पोरगा विजू. आणि तुझं काढताय ना भांडी भेंडी घासून येईल. भाऊजी कुठले आपण यांच्या घरी गेलो का? हा विजू माझ्या मावशीचा पोरगा हा एक. आणि हा एक बंड्या, हे पण आल्या जत्रेसाठी. बोललो ना आता मावशीचा पोरगा म्हणून बोललो. आता बोललोय ना मी. तर मंडळी, आता सगळे असेच दिवसभर भेटत राहणार आहे. तर आज संध्याकाळचा ब्लॉग असाच होणार आहे. सगळ्यांची मी भेट घडून देणार आहे, आपल्या वाडीतल्या सगळ्या लोकांची. आणि आपण संध्याकाळी मंदिराकडे भेटू. मग पण ते तुझं आता ते हे आहे, नेट आहे? नेट नाही, आता हे मी व्हिडिओ शूट करतोय. कसं कसं ते तुला संध्याकाळी कळेल. इकडे गेले तिकडे ती येतात. ही आता माणसं वाई पलाटी गेलेली. आता काय गेली आता काय माहिती. वाई पलाटी किती गेलास? तर मंडळी गाववाल्यांका भेटक गेलेली. कोणा भेटा गेली? अच्छा अच्छा, हा ते कळलं. तर मंडळी असं एक्सपायर, इथं कोण एक्सपायर्ड झालं असेल तर त्याला शहरातून आल्यानंतर लोक भेटायला जातात. तशात हे दोघं जाऊन भेटून आले. तर चला आता नंतर पुढे भेटू आपण. अच्छा अच्छा, ठीक आहे, ओके ओके. तर मंडळी, मी आज आलोय घरी. तर माझ्या भावाची मिसेस बघा आज काय मासे घेतलं. हा, तर हे बघा, काय सांग ना माझ्या कशात ते कोकरे बांगडे. कोकरे बांगडे. राजाचं काय बनवणार? सार का तिकलं? नाही, फ्राय करणार आहे मंडळी. मांजराला पण घेऊन बसले बघा. मांजरा पण बाजूला दोन आहेत. आता ती करणार आहे, तुम्हाला दाखवतो नंतर ती चुलीवर कशी करणार आहे ती. एक छोटासा रिकॅप दाखवतो तुम्हाला ती कशी करणार आहे ती. चल घे कापून आता मग. तर मंडळी, आज बघा शहरातून आल्याबरोबर आपल्याला मस्तपैकी बांगडे फ्राय आणि दुसरं काय ते म्हटले, सौंदाळे ना. हा, सौंदाळे फ्राय करते ती. इथे पण घेतलेले आहे. आम्ही काही जास्त खात नाही, एक एक दोन तुकडे खाणार आहे. पण इथली जी टेस्ट आहे ती शहरात पण मिळणार आहे. इथल्या पाण्याची जी टेस्ट आहे ती. तर मस्तपैकी आज बांगडे फ्राय, सौंदाळे फ्राय आणि सौंदाळ्याचंच ना ग रस्सा. तर चला, रस्सा झाला का त्या कवायचा आहे? हा, तो आता रस्सा तुम्हाला तयार करतो दाखवतो मी. तर मंडळी, आमच्या गावची घरं आहेत. हे आहे ते आमच्या चुलत भावाचं घर आहे. हे पण एका दुसऱ्या चुलत भावाचं घर आहे. खूप जुनी घर आहे ती. तर बघा मंडळी, समोरच आपलं देवघर आहे. इथे आमचा गणपती बसतो. हे बघा, वरती याची मांडी बांधली आहे आणि इथे गणपतीला बसण्यासाठी आसन बनवलेलं आहे. छोटीशी रूम बनवली आहे सेपरेट देवासाठी. अशी गणपतीला आम्ही खूप डेकोरेशन करतो इथे. असं हे सरळ लांबच्या लांब फ्लॅट सिस्टीम सारखं घर बांधलेलं आहे. हा इथे हॉल आहे बघा. हा इथे हॉल आहे. हा, आलो.
आणि हा इथे किचन आहे. आणि इथे छोटीशी बेडरूम केलेली आहे. सगळं सामान पडलेलं असतं. सगळं सामान इथे पडलेलं आहे अस्तव्यस्त. इकडे सगळं सामान ठेवलेलं आहे. आणि इथूनच बाहेर आल्यानंतर इथे हा बाथरूम आहे. ते बाथरूम आहे, नळ आहे 2. इथे टॉयलेट आहे. इथे टॉयलेट आहे आपला. म्हणजे सगळी सोय करून ठेवलेली आहे इथे. आणि हे मागच्या बाजूचे इथे बेसिन आहे. आणि इथे मागच्या बाजूला इथे पण संडास आहे. इथे 2 संडास आहे. ते आमच्या चुलत भावाची. आणि इथे 3 नारळाची झाड आहेत. हे बघा केवढं लागलंय बघा इथे नारळ. तसंच या बाजूला एक दुसरं नारळाचं झाड आहे. हे बघा याला पण भरपूर नारळ लागले आहेत. इथे बाजूला फणसाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. तर मंडळी असा मागच्या बाजूचा परिसर आहे. तर मंडळी गावाला आल्यानंतर पहिलं जेवण आहे बघा. इथे भाकरी आहे नाचण्याची, भात, भाजी आणि मच्छी फ्राय आणि डाळ. आणि तिकडे मांजर ओरडते मियाव मियाव म्हणून. तर आता मस्तपैकी जेवण घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर मंडळी बघा कोकणातची सगळी आजूबाजूला घरं असतात एकदम बाजूबाजूला लागून. आणि समोरच असं जंगल, झाडे, एकदम नॅचरल सगळं. निसर्गाच्या सानिध्यात घरं आहेत. आणि खूप ऑक्सिजन मिळतो इथे, एकदम शुद्ध हवा. मंडळी बघा काजूना कसा मोहर आलेला आहे. त्यावेळी काजू पण लवकर आहेत. पूर्ण मोहर लागलेला आहे असा पूर्ण झाडाला. असे काजू लगडणार ना हे चित्र काय वेगळंच असणार आहे. जर मी काय आले आहे 2 महिन्यात गावाला पुढच्या, तर मी तुम्हाला नक्की दाखवीन हे कसे लागले आहेत ते काजू. बघा पूर्ण मोहर लागलेला आहे. फक्त वातावरण चांगलं पाहिजे. वातावरण चांगलं असेल तर हा मोहर राहणार, आता हा पूर्ण गळून जाणार आहे मोहर. इथे काजूला कोणी काय फवारणी करत नाही. आम्ही सगळ्या नॅचरल काजू खातो. काही काही बागायतदार ते करतात, पण आपण तसं काही करत नाहीये. आपण एकदम नॅचरल काजू खातो. हे बघा पूर्ण मोहर आला अख्ख्या झाडाला. तर मंडळी हा आम्ही गावाला एक पहिलाच ब्लॉग बनवला होता. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.